माझं नाव मिलिंद आणि मी महाराष्ट्र अमरावतीमध्ये राहतो. माझ्या मित्रांनी मला एकदा इव्हिजनबद्दल सांगितलं, तेव्हा मी इव्हिजन जॉईन केलं आणि मी जुलैमध्ये जॉईन केलेलं आहे इव्हिजन. त्यानंतर मला इव्हिजननी खूप सपोर्ट केला. त्यांनी शिकवलं CCNA, विंडोज ॲडमिनिस्ट्रेशन आणि खूप काही अबाउट कम्प्युटर अँड लॅपटॉप्स. तर हे सर्व शिकवून त्यांनी सपोर्ट पण खूप चांगला दिला आहे मला आणि मी सिलेक्ट झालेलो आहे. सध्या 3 कंपनीची ऑफर आहे मला. एक आहे सॅमसंग आणि एक आहे बिर्ला सॉफ्ट आणि एक अजून कंपनी आहे कोणती तरी, तिचे पण ऑफर आहे. त्यानंतर मी डिसाईड केलं की मी एक कंपनी जॉईन करणार आहे यातली. थँक्यू इव्हिजन फॉर युअर सपोर्ट. थँक्यू.